आदाब, जय हिंद। आप देख रहे हैं न्यूज एनी टाइम। इस वक्त खबर मेहुन बारा से करीब ही 40 गांव महामार्ग पर हुआ हादसा, 18 लोग हुए घायल। घायलों को 40 गांव के सरकारी अस्पताल में किया गया भर्ती। कंटेनर तथा बस के बीच में हुए इस हादसे के कारण काफी देर तक रास्ते पर ट्रैफिक जैम रहा। मेहुन बारा पुलिस स्टेशन के पुलिस उपनिरीक्षक श्री नाजीम शेख तथा पुलिस कर्मचारियों ने काफी प्रयास के बाद ट्रैफिक जैम हटाया। इस हादसे में अब तक जानी नुकसान की कोई खबर नहीं है। घायलों का इलाज 40 गांव के सरकारी अस्पताल में किया जा रहा है। धुलिया शहर में ईद मिलादुन नबी के मौके पर रक्तदान शिविर का किया गया आयोजन। लगभग 60 लोगों ने किया रक्तदान। रक्तदान शिविर में प्रमुख रूप से माजी विधायक श्री बाबा कदम बांडे, आसिफ मुल्ला, माजी नगर सेवक श्री युवराज करंकाड़, यूसुफ पिंजारी, रफीक शाह, जाकिर शाह, सईद शाह आदि रहे उपस्थित। रक्तदान हा महादान है। हा रक्तदान म्हणजे आज जात पातनी पात पातनी हिंदू मुस्लिम शीख ईसाई या कोणत्या माणसाच्या उपयोगामध्ये येईल ते रक्तावर लिहिलेलं नाही असतं। आणि रक्ताचा नाता हा खरा भारताचा एकताचा नाता आहे। तरी माझी भारतवासियांना एवढी विनंती आहे, आज मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपल्या नावाने या भारतामध्ये अनेक ठिकाणी मोठे मोठे असे उपक्रम राबवले आहेत। कोणी रक्तदान कोणी अन्नदान करतोय, पण रक्तदानपेक्षा मोठं दान कुठलं नाही आहे। कुठल्याही महापुरुषाची जयंती राहिली, कुठलंही काही झालं तर त्यांनी जास्तीत जास्त रक्तदान करून लोकांच्या जीव वाचवण्याचे काम करणारा हा तो उपक्रम आहे। आणि आमचे आशिष शाह भुलू शाह यांनी सगळ्या लोकांना संगे घेऊन हा उपक्रम राबवलेला आहे। तरी माझी विनंती की सगळे या धुळ्याचे युवा लोक आणि आम्ही ना जातीवादी ना करता असे उपक्रम जर राबवले तो नक्कीच धुळे शहराचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत गाजेल। ज्या आमच्या नावावर जी कलंक आहे ते आम्ही हे लोक या धुळ्याचे लोक जातीवादी आहे या अशा लोकांच्या तोंड काळा करण्यासाठी आमच्या धुळ्याचे युवा लोकांना माझा एवढाच संदेश आहे का जातीवादी ना करता जात पात पे झगडे ना करते हुए हम समाज की सेवा करे और ज्यादा से ज्यादा रक्तदान करे। पैगंबरांच्या नावाने येऊन इथं रक्तदान करत असतात। आम्ही दरवर्षी आमचा टार्गेट असतो 150 बॅगचा असतो, यंदा कमीत कमी 200 बॅगांचा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे। आणि हा रक्तदान रक्त फक्त सिव्हिल हॉस्पिटल गोर गरीब आणि गरजूंसाठी जात असतो, त्यामुळे आम्ही फक्त सिव्हिल हॉस्पिटललाच हा ब्लड कॅम्प करायला लावतो।